आज आपल्या पुतण्यानं मामा मामा म्हणता म्हणता असं गाणं म्हणलं ना, ते तुम्हाला पुढे सांगतो बरं का. तर काय लय गावकरी मित्रांनो, आज शेताकडून घरी जाता अलगच पंडावून बसला होता. आहे ना, शेताकडल्या जाच्या याच्या वाटेला सरप पण एवढा मोठा होता ना, आणि हे तेवढं व्हिडिओ काढूचे असतो तर गेला ह्या पोळीमध्ये. आणि त्यातल्या त्यात म्हणजे सरप मारण्यासाठी एकदम स्पेशलिस्ट माणसाला बोलिलं होतं, ते म्हणजे आपले विवाह बरं का. आणि त्यातल्या त्यात म्हणजे सरप राहिला कोसावर, आणि हे काय बघावर माझं. आता नेमकं सरपाला मारतो की काय माणसाला मारतो, मात्र तो काय अखेरकार घटला नाही. आतर मात्र म्हणता म्हणता घरी येऊन एकदम सुंदरशा वातावरणाचा आनंद घेत बसलो होतो आपल्या घरच्या छतावरती. काय झालं माहिती का, इकडून तिकडून बघता बघता आपला पुतण्या आला राव. बाप डॉन नांदेडचा एनडीडीचा डॉन. मला तर आता नेमकं हेच काय कळणार, आता गावागल्ली बोळामधून एवढे मोठे मोठे डॉन निघू राहिले म्हणले, आणि मामा मामा म्हणता म्हणता एवढं काही बोलता नाही. आणि ह्याच तर अलगच प्रश्न, मामा तुम्हाला मिशा पण याल्यात राव. मामा काय लग्न झालं. मामा काय मी शादी तुझ्या मागे लागलो. मामाची